ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगड तालुका व्यापारी संघाच्या निमित्त 38वा जो व्यापारी एकता मेळावा यावेळी आपल्याकडे होत आहे, याची पूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. सभा मंडपाचं काम जवळपास 90% पूर्ण झालं असून भोजन कक्षाचंही काम जवळपास 50 ते 60% पूर्ण झालं आहे. आजच्या रात्रीपर्यंत ही सगळी सभा असतील की भोजन मंडप असतील, स्टॉल असतील, पार्किंगची पूर्ण व्यवस्था आणि पाणी व्यवस्था हे सर्व आज रात्रीपर्यंत पूर्ण होईल. जास्तीत जास्त व्यापारी बहुसंख्येने उपस्थित राहतील याची पण काळजी घेतली आहे. तसेही आव्हान आम्ही व्यापारी संघातर्फे करत आहोत. धन्यवाद. काय सांगाल? पालकमंत्री महोदय आवर्जून उपस्थित राहणार. साधारणतः 10:30च्या दरम्यान पालकमंत्र्यांची इथे उपस्थिती असेल असं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला समजलं. त्याविषयी ती तयारी पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर पार्किंग व्यवस्था कुलकर्णी शॉपीच्या तिथे खाडीलकर कंपाऊंड, शाळेचे समोरील असलेले प्रेमायसेस हेही आपल्याकडे उपलब्ध आहेत. काही खाजगी कंपाऊंड आहेत तेही आपण उपलब्ध पार्किंगसाठी करून दिलेले आहेत. आणि तिथे ती सगळी व्यापारी संघाचे सभासद आहेत ते खूप मेहनत घेऊन ती सगळी जबाबदारी पार पाडत आहेत. त्यामुळे पार्किंगची व्यवस्था पूर्ण होती.